नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला हिरव्या वाटाण्यापासून कालवण बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे हिरवे वाटाणे, हे वाळलेले वाटाणे आहेत बघा। हे मी 8 तास भिजत घातले होते आणि 8 तासानंतर 2 ते 3 पाण्यानंतर स्वच्छ धुवून घेतले आणि आपण हे पाणी पूर्ण निथळून घ्यायचे, कारण हे आपल्याला वाटाणे भाजायचे आहेत। कढई गरम करत ठेवली तर गरम झालेली आहे बघा चांगली। ह्याचं पाणी पूर्णपणे निथळायचं आणि नंतर बघा ह्यात टाकायचे आणि हे चांगले डाग पडस्तवर आपल्याला 5 गॅसवर भाजून घ्यायचे। वाटाणे बघा असे डाग पडस्तवर आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे कालवण बघा 1 नंबर लागतं हे। आता हे मी काढून घेते। वाटाणे बघा एका कपड्यावर असे पसरून घ्यायचे आणि बघा कसे डाग पडलेले आहेत असे भाजायचे, म्हणजे तुम्हाला जर हे जर कालवण जर केलं ना तर सेम मिसळ सारखं लागणार। तर हे आपल्याला आता कुटून घ्यायचं आहे। तर तुम्ही खलबत्त्यात कुटलं तरी चालेल किंवा असं बघा एखादा कपडा घ्यायचा स्वच्छ आणि त्याच्यावर असे कुटून घ्यायचे। जास्त फोडायचे नाही आहेत बघा, कसे फोडलेले तुम्हाला दाखवते। एकदम असं गाळ होईल मग शिजल्यानंतर, असं चांगलं लागतं। फक्त ते फुटले पाहिजेत अशा पद्धतीत फोडायचे बघा। अशा पद्धतीत बघा कुटून घेतलेले, तर बघा कसे फुटलेले आहेत, असे फुटले पाहिजे। जास्त एकदम असं बारीक करू नका तुम्ही, मग त्याची चव लागणार नाही, गाळ होईल बघा खाताना। टोप गरम करायला ठेवलाय, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया। त्याला 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचे आणि कडक गरम करून घ्यायचं। तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये छोटा 1 चमचा जिरे मोहरी। जिरे तडतडले की नाही की त्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि 2 चिमूट हिंग पावडर टाकायची। एक बारीक आकाराचा कांदा बघा बारीक कापून घेतलेला आहे आणि कांदा थोडा भाजून घेऊया आपण। कांदा बघा असा भाजून घ्यायचा। आता त्याच्यामध्ये ही बघा मी असं कुटून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये काय आहे माहिती आहे, अर्धा इंच आलं आहे, 1 गड्डी लसूण आहे, थोडीशी कोथिंबीर आहे, थोडंसं सुक्कं खोबरं आहे आणि कुटून घेतलेलं आहे। आता हे आपण टाकून घेऊया। खलबत्त्यात कुटले, तुम्ही मिक्सरला बारीक केलं तरी चालेल। आता हे थोडं परतून घ्यायचं आपण। 1 मिनिटभर बघा हे सगळं परतून घेतलेलं आहे। आता त्याच्यामध्ये एक छोट्या आकाराचं टमाटर बघा बारीक कापून घेतलेलं आहे, ते टाकायचं आणि हलकंसं परतायचं आहे। टमाटर टाकल्यावर परतून घेतले। आता ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकूया। थोडीशी हळद टाकायचे आणि आपण यात कांदा लसूण मसाला तुम्ही तिखटाप्रमाणे टाका, 2.5 चमचे टाकलेले आहे आणि 1 चमचा गरम मसाला पावडर। आता हे परतून घेऊया। मसाले टाकल्यानंतर बघा परतून घेतलेले आहे आणि गॅस मिडियम आहे। त्याच्यामध्ये बघा 1 मुठभर शेंगदाणे मी भाजून कुटून घेतलेले आहेत। आता हे पण थोडंसं आपण परतून घेऊया। ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकल्यानंतर परतून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये वाटाणे टाकून घेऊया। तर बघा वाटाणे आणि गॅस बारीक केलेला आहे। आता हे वाटाणे टाकल्यानंतर परतून घ्यायचं मसाल्यामध्ये। वाटाणे टाकल्यानंतर बघा 1 मिनिटभर मी परतून घेतलेलं आहे। आता ह्या टोपाविषयी मला भरपूर कमेंट येतात, कोणता टोप आहे, कोणत्या कंपनीचा आहे। तरी कोणती कंपनी वगैरे नाही आहे आणि लोकल घेतलेला आहे दुकानातून आणि हा खाली करपतो का। आता त्या वेळ झालं बघा मी सगळे मसाले ह्याच्यामध्ये भाजल्यात आणि खाली बघा तुम्ही बघा तुम्हाला दाखवते, कोणतीच गोष्ट ह्याच्यामध्ये करपत नाही आहे बघा। हे बघा खालून तसाची तसा टोप आहे। हे जाड असल्यामुळे खाली बुडाला भरपूर जाड आहे, साईडनं पण तेवढाच जाड आहे। 1.5 किलोचा टोप आहे हा, त्याचं वजन 1.5 किलो आहे। त्यामुळे ना बिलकुल हा खाली लागत नाही आणि जळत नाही। फक्त बारीक गॅस मिडियम गॅस ह्याच्यावर करायचं, त्यामुळे काहीच ह्याला होत नाही। आणि फास्ट गॅसवर करून पण मी बघितले तरी खराब होत नाही हा। तरी चांगलं परतून घेतलेलं आहे बघा। आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं। तुमच्या मसाल्याला किती आहे मीठ त्याच्याप्रमाणे तुम्ही मीठ टाका। मी जरा मसाल्यांना कमीच मीठ टाकते, म्हणजे वरून आपल्याला वापरायला येतं। रेसिपी बघितली की प्लीज तुम्ही लाईक करत जा आणि कमेंट करत जा। हे असं चांगलं परतलं की नाही की त्याची चव बघा एकदम छान येते, म्हणून हे असं परतून घ्यायचं कधी बी कुठल्या पण गोष्टी। आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचे। तर बघा हे मी हलकं गुणगुणं पाणी करून ठेवलं एका साईडला, ते टाकतोय आपण। तुम्हाला किती कालवण पाहिजे त्याप्रमाणे टाकायचं। तर मी 1.5 ग्लास टाकलेला आहे, ह्यात आपल्याला अजून अर्धा ग्लास टाकायचे। आता आपण ह्यात अजून पाणी ओतूया, म्हणजे आपण वाटाणे शिजल्यानंतर कालवण कमी होतं। तर हे पण गुणगुणच पाणी आहे। तर मी बारीक 2.5 ग्लास बघा पाणी टाकलेलं आहे आणि आता हे चांगलं शिजवून देऊया आपण। कालवण बघा चांगलं उकळलेलं आहे आणि किती मस्त झालंय बघा अशा पद्धतीत। आता ह्याला चांगलं शिजवायचं बघा, त्यासाठी थोडंसं जास्त पाणी टाकायचं, म्हणजे वाटाणे चांगले शिजतात। आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकू, कुटताना पण टाकलेली आहे, पण अशी जर टाकली की नाही की त्याची चव उतरते। आणि कधी पण कवळी देठा सकट टाकायची। आता ही मी कालवण एकदम बारीक गॅसवर झाकून ठेवते, अर्ध झाकण करून शिजून देते। बारीक गॅसवर बघा झाकण ठेवलं होतं, असं अर्ध झाकण ठेवलं होतं बघा। कालवण झालेलं आहे आणि एवढं पातळ झालंय बघा। ह्याच्यापेक्षा पातळ करू शकता। खाताना ह्याला जर भाकरीभर ह्याच्यावर तुम्ही खाऊ शकता। जर थोडीशी जर शेवबीव जर टाकली ना तर अजून 1 नंबर लागतं, करून बघा। ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।